एका वेगळ्या पद्धतीने आज करणार आहोत आपण शेंगदाण्याची चटणी। खरं तर चटणीशिवाय जेवण अपूर्णच असतं, तर काय वेगळेपण आहे चटणीमध्ये आपण बनवून पाहूया। लागणारं साहित्य आहे 5 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा अर्धी वाटी, साधारणतः 25 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल। मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी लसूण आणि मिरच्या आपण घेऊयात। ह्या हलक्याशा जाडसर वाटून घ्यायच्या आहेत। मिरच्या छान अशा जाडसर वाटलेल्या आहेत। मिरच्या आणि शेंगदाणे वेगळे वाटल्यामुळे काय होतं, हे व्यवस्थित दोन्ही जे आहेत ते वाटलं जातात। आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि सालीसहित शेंगदाणे वाटून घेणार आहोत आणि मिक्सर जो आहे तो ऑन ऑफ करत चालू ठेवायचा आहे, जेणेकरून हे व्यवस्थित वाटलं जाईल। छान अशी मिरची वाटून तयार आहे। एका बाजूला कढई गरम करायला ठेवूया। कढई गरम झालेली आहे, यात 2 चमचे तेल टाकूयात। बारीक चिरलेला कांदा अर्धी वाटी, कांदा छान परतवून घ्यायचा आहे। मऊ होतपर्यंत आपल्याला कंटिन्यू हा परतवून घ्यायचा आहे। खरं तर आपण नेहमीच शेंगदाण्याची चटणी बनवत असतो, बट कधी भाजी नसेल तर ही शेंगदाण्याची चटणी आहे, ही कांदा टाकून बनवली तर एक वेगळीच आणि छान अशी टेस्ट येते। कांदा छान मऊ झालेला आहे, हलकासा सोनेरी कलर आलेला आहे। आता यामध्ये आपली वाटलेली जी मिरची आहे ती आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत। वाटलेली चटणी आपल्याला छान कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायची आहे आणि परतवून घ्यायची आहे छान अशी। ही चटणीमध्ये कुठल्याही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते किंवा बाहेर ठेवली तरीही छान टिकते। जर तुम्हाला कुठे प्रवासात न्यायचं असेल तरीही तुम्ही नेऊ शकता। अतिशय सुंदर अशी ही चव लागते या चटणीची। छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे, पाहूनच खूप सुंदर दिसते। चटणी आवडलीच असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। टीटी किचनला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा।